नवी मुंबई आणि एफएमसीच्या संबंधित बातम्या पाहण्यासाठी एफएमसी न्यूजला सबस्क्राइब करा. पुणे शहरात 14 जुलैपासून पुन्हा नव्यानं लॉकडाऊन करण्यात येणार आहे. त्याकरता महापालिका आयुक्त आणि आम्ही पोलीस प्रशासन यांनी आदेश काढलेले आहेत. यातील ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदींचं पालन करणं सर्व नागरिकांवर बंधनकारक असणार आहे. ज्या ऍक्टिव्हिटीज प्रतिबंधित आहेत त्या ऍक्टिव्हिटीज नागरिकांनी करू नयेत, अन्यथा त्यांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल. याची अंमलबजावणी व्हावी याकरता पोलीस प्रशासन विविध ठिकाणी प्रबोधनासाठी पीए सिस्टीमचा वापर करेल. विविध ठिकाणी चेकपॉईंट असतील त्या ठिकाणी नागरिकांच्या कारणांची शहानिशा केली जाईल. आम्ही आमच्या पोलीस प्रशासनातील सर्व सहकाऱ्यांना त्याबद्दल ट्रेनिंग दिलेलं आहे. आमचा प्रयत्न असेल की नागरिकांना कमीत कमी त्रास व्हावा, परंतु नागरिकांची जबाबदारी आहे की नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं. पुणे शहरातील कोरोनाचा वाढता प्रसार पाहता त्याला आटोक्यात आणण्यासाठी, ती चेन ब्रेक करण्यासाठी या लॉकडाऊनचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांनी स्वयंशिस्त आणि संयम पाळणं आवश्यक आहे. या दरम्यान ज्या ऍक्टिव्हिटीजला परवानगी दिलेली आहे त्या ऍक्टिव्हिटीजसाठी जिथे जिथे पासेसची आवश्यकता लागणार आहे, तर पुणे शहराच्या ट्विटरवर आम्ही ते पासेस कसे दिले जातील याबद्दल माहिती दिलेली आहे. ज्या ऍक्टिव्हिटीजसाठी एखाद्या नागरिकाला आवश्यकता वाटल्यास त्यांनी डिजिटल पाससाठी विनंती भरावी, त्या ठिकाणी आम्ही नियमावली दिलेली आहे. काही बाबतीत आम्ही आयटी कंपन्या, क्रेडाई या किंवा रिअल कन्स्ट्रक्शनची कामे यासाठी त्यांच्या असोसिएशनची मदत घेतलेली आहे. काही कामं जी आहेत ते त्यांच्या ऑथॉरिटीजना कम्युनिकेट केलेलं आहे की त्यांचे ऑथॉरिटीजच्या लेटर भेटवरील परवानगी चालेल. परंतु लॉकडाऊनच्या काळामध्ये ज्या ऍक्टिव्हिटीज प्रतिबंधित आहेत त्या ऍक्टिव्हिटी नागरिकांनी कृपया करू नये, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. पुणे पोलीस आपल्याला मदत करण्यासाठी आपला जीव धोक्यात घालत आहे. रस्त्यावर राहून आमचे कर्मचारी अधिकारी काम करणार आहेत. आमची आणि प्रशासनाची यामागील भूमिका कळकळ तळमळ आपण समजून घ्यावी आणि आम्हाला आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्याची वेळ येऊ न देता सहकार्याची भूमिका ठेवावी असं विनम्र आवाहन मी पुणे पोलिसांतर्फे करतो. नवी मुंबई आणि एफएमसीच्या संबंधित बातम्या पाहण्यासाठी एफएमसी न्यूजला सबस्क्राइब करा.